आणि बैलगाडा शर्यतीचा थरार सिंधुदुर्गात पाहायला मिळणार आहे. बैलगाडा शर्यतीवरती काही कारणाने थोडीशी बंदी घातलेली होती, मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर पुन्हा एकदा बैलगाडा शर्यत तेवढ्याच दिमाखात सुरू होणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्गातल्या तमाम बैलगाडा शर्यत प्रेमींचा उतर भरून आलेलाच आहे. परंतु त्याचबरोबर आयोजक, बैलगाडा शर्यत प्रेमी आणि हे बैलगाड्याचे बैल पाळणारे जे शेतकरी आहेत त्यांना खूपच आनंद झालेला आहे. गेली 20 वर्ष हा बैलगाडा शर्यतीचं आयोजन करणारे, स्वतः 4-5 बैलांचे मालक असलेले चंद्रकांत वाटवे आज आपल्या बरोबर आहोत आणि आपण त्यांच्या बरोबर चर्चा करणार आहोत. बैलगाडा शर्यतीचा थरार कसा असतो, त्याचं आयोजन कसं केलं जाते आणि एकूणच या सगळ्या शर्यतींचं कार्यक्रम कसं असते. काका नमस्कार. नमस्कार. कोकण सार्वजनिक मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतींचा मार्ग जो आहे तो मोकळा करून दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांच्या चेहऱ्यावरती खूप खुशी दिसते, आनंद दिसतो, तो मी बघतेच आहे. बरोबर. एकूणच आता तुम्ही गेली 20 वर्ष शर्यतींचं हे आयोजन करत आहे. मध्यंतरी थोडासा त्याला ब्रेक लागलेला होता, परंतु तुम्ही मुळात आधी बैलगाडा शर्यत 20 वर्षापूर्वी सिंधुदुर्गात बैलगाडा शर्यत ही संकल्पना थोडीशी कमी हे होती, कारण घाटावरती जेवढी त्या शर्यती घेतल्या जात होत्या त्याच्या मनाने कोकणात थोडासा त्याचा ट्रेंड कमी होता. एकूणच तुम्हाला ही ओढ कशी लागली आणि तुम्ही हे कसं करत आलाय? पहिलं कसं आहे, आमचं भविष्य परंपरागत बैल गोठ्यात पाळणं आमच्या वडिलोपार्जित चालू आहे. वडिलोपार्जित आमचा शेती हा व्यवसाय. त्या वडिलोपार्जित असल्यामुळे काय बैल पाळायला येतो आणि शेतीचा उद्योग. जनावर बागण्याचं उद्दिष्ट एवढंच की शेती बागायतीला लागणारं शेण खतापेक्षा आम्हाला शेतीचा उपयोग, शिक्षणाचा उपयोग जास्त व्हायचा. हळूहळू मग मोठे बैल बघायला लागलो. हळूहळू आम्ही घाटावरच्या शेती बघायला गेलो तेव्हा आपल्याला वाटलं आपण जरा शेतीत भाग घ्यावा अशी आम्हाला उत्सुकता झाली. पहिल्यांदा शर्यत तळवडा गावी सावंतवाडी तालुक्यामध्ये तळवडा गावामध्ये विश्वनाथ तळवडेकर आपाप हे शर्यतीचे आयोजन करायचे. मग त्यांच्या आम्ही शर्यती बघायला जायचो. आम्हाला वाटतं आपण तरी घ्यावं म्हणून पहिला एक बैल घ्यायचा. एक बैल घेता आमचा एक त्यांचा हिंदून जोडी करायची. हळू वाटे आपलं स्वतःचं असावं म्हणून उत्तमपणे जोडी घेतली आणि शर्यतीत भाग घेऊन शर्यतीला सुरू केला. नंतर आम्हाला नंबर मिळायला लागले. पण शर्यती करत असताना खूप त्रास पडायचा. पण कसं आहे, शर्यत करत असताना नुसतं जनावर चांगले चालत नाही, तर शर्यतीबरोबर बैल चांगले असावे, ती खटरगाडी चांगली असावी, तो ड्रायव्हर आणि हे सगळं करत असताना घरच्यांचा सहभाग जास्त असावा. ज्यावेळेस आपण बैल आरती बाहेर पडतो घरात सगळ्या बायकांनी त्या बैलाची पूजा करणं, त्यांना आरती ओवाळणं, त्यांची पूजा अर्चा करून देवाला सांगणं देऊन बाहेर पडल्यानंतर हे संपादन होतं. घरच्यांचा आशीर्वाद नसेल, घरच्यांचं सहकार्य नसेल तर शर्यत करणं तेवढं सोपं नाही. घरच्यांचा पण सहभाग पाहिजे असं आम्ही शर्यती केली करत. मग शर्यती करता तळवडे गावी मग दर रविवारी शर्यती व्हायच्या पूर्वी. कारण त्यावेळी कसं होतं, शासनाचे नियम ती नसायचे, बक्षीस पण कमी असायचं, शेतकऱ्यांना शक्य होतं. प्रवेश फी 50 रुपये असायची. आता ती प्रवेश फी 2000-2500 रुपये झाली. बक्षीस पण वाढलं. बैलांना खाद्य घालणं तर परवडत नाही, महागाई वाढली. पूर्वीसारखी जनावर मिळत नाही. मधल्या काळात शर्यती बंद झाल्यामुळे लोकांनी बैल विकले आणि ट्रॅक्टर घेतले. कारण बैल पाळणं सोपं झालं नाही. महागाई भरपूर झाली, खाद्य मिळत नाही, खाद्याचा दर भरपूर झाला. आणि आता कसं झालं, लोक बागायती करायला लागल्यामुळे शेती व्यवसायाकडून जरा कमी झाली. त्याच्यामुळे बैलांना जे गवत पाणी लागतं त्याचा मिळेल असं झालं. बागायतीमुळे शेती गेली. शेती करण्यामागचं कारण काय, महागाई, कामगार मिळत नाही. आणि आता कसं झालं, कारखाने झाल्यामुळे उन्हात काम करण्याच्या सावलीत काम करायला बरं, त्याच्यावेळी कामगार मिळण्याचे झाले. आणि अशामुळे लोक आता हळूहळू शेती कमी झाली. पण आता शासनाच्या नियमामुळे गेल्या वर्षापासून नियम सुरू झालं, त्यावेळी शर्यती पुन्हा सुरू झाल्या, सुरू झाल्या. पण हे सगळं करत असताना डिपॉझिट भरावं लागतं. सर्वसामान्य लोकांना डिपॉझिट करणं शक्य नाही. पण हा खेळ शेतकऱ्यांचा आहे. सगळ्यांकडून पैसे उभे करून शर्यत करावी लागते. एकट्याच माणसाला 2.5-3 लाख रुपये खर्च करणं शक्य नाही. हे शर्यत करताना पहिले जागा बघावी लागते. त्या जागा मालकाला काहीतरी द्यावं लागतं, कारण त्याची मेला फोडाव्या लागतात त्या बांधायला. आणि पण बैलाला येण्या जाण्याचा खर्च द्यावा लागतो. त्यांना मंडपाची व्यवस्था, जेवणा पाण्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, आणि हे सगळं करत असताना शासनाचे नियम अटी पाळून शर्यत करावी लागते. याच्यामुळे शर्यती करणं कठीण झालेलं आहे. जरा शासनाने डिपॉझिट जर काय कमी जास्त केलं तर शर्यती पुन्हा भरपूर होऊ शकतो. आता जसं तुम्ही सांगितलं की शर्यतींसाठी 50,000 रुपये डिपॉझिट शासनाने ठेवलेलं आहे,
कदाचित ते योग्यही आहे. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये ते थोडंसं जड आहे धरणं. परंतु एका अर्थाने कारण मध्यंतरी काही प्रकार घडले त्यामुळे ते थोडंसं शासनाने बंधनकारक केल्या काही गोष्टी त्या आवश्यकही आहे. त्यामुळे हेल्दी शर्यत होईल भविष्यामध्ये आणि चांगलं एक म्हणजे आपण प्रदर्शन शर्यतीचं होऊ शकते. परंतु जसं तुम्ही म्हणाला की बैलांना आता ह्या बैलांना कारण हे शर्यतीचे बैल हे वेगळे असतात त्यांना वेगळ्या पद्धतीने त्याची जपणूक करावी लागते त्याचं पालन पोषण करावं लागतं. जनरली हे बैल तुम्ही कुठून आणता आणि आपल्या कोकणातलं वातावरण त्यांना पोषक कसं करून देता कारण हे बैल कोकणी नाहीये हे घाटी बैल आहे. मग इथे आणल्यानंतर त्यांना तसंच चांगल्या पद्धतीने त्यांची उपजीविका करण्यासाठी तुम्ही काय करू शकता? पहिल्यांदा कसं बैल बघायला गेल्यावर बैल मिळत नाही 4 बाजार फिरावे लागतात आणि आपणाला जो योग्य वाटेल तो बैल निवडावा लागतो. आता तसं महागाई असते आपला पसंत पडला बैल घरी घेऊन आलो. काही वेळेला त्यांच्या राहणीमानात आणि आपल्या राहण्यात फरक पडतो. घाटावरचं वातावरण थंड आहे आपल्याकडचं उष्ण आहे. आपल्याकडचं खाणं वेगळं त्यांच्याकडचं खाणं वेगळं. त्यांच्याकडे कसं असतं कडबा घालतात उसाचा पाला घालतात गजग्रास घालतात अशा शाळू घालतात. आपल्याकडे ते काय मिळत नाही. आम्हाला पहिल्यांदा बैल घेण्यापूर्वी त्याची व्यवस्था पहिली करावी लागते. आता आमच्याकडे बैलाला आम्ही कायम गजग्रास घालतो किंवा बाजरी नाचणा मका आम्ही बैलाला घालत नाही केव्हाच नाही. बैलांसाठी ओलं असेल ते बाजरी नाचणा किंवा गजग्रास असं घालतो. नंतर बैलांना हळू शिक्षण द्यावं लागतं. हळू सकाळी झोपायचे हळू चालवायचे मग त्यांना व्यायाम पाहिजे. मग ते आमच्या तिथे तलाव आहे पोहण्याला घालायचं त्यांना धुणं खाणं सगळं करावं लागतं. मग त्याच्या बाहेर त्याच्यामध्ये पत्री मारायला लागते पाया आपण पायात चप्पल लागतं तशी त्यांना घाटावरचा ड्रायव्हरने पत्री मारणार बोलवून ती पत्री मारायला लागते. नाहीतर पत्री मारली तर वेळ धरतात पळकण्याचा प्रॉब्लेम होतो त्रास होतो हे सगळं करावं लागतं. काही वेळेला नापासही होतो आम्ही. सगळे बैल चांगले मिळतात असं नाही. एखादा आपली क्वालिटी मिळतो मग 10 असतो आम्हाला 25,000 द्यावी लागते. कारण हौशीला बाजारात घेतला बैल पुन्हा तो घेत नाही पैसे रुपये घेतलेला आहे मग बैल काम करत नाही. काम करत नाही पैसे गेले आमचे असंही होतं. पण हे सगळं सहन करावं लागतं स्वतःवर. आणि जनरली हा बैल जो आहे म्हणजे एखादा छोटा पाडा जेव्हा तुम्ही बाजारात विकत घेता तो त्याची साधारण किंमत किती असते? पहिल्यांदा सुरुवातीला 10 ते 12,000 पाडा चांगला मिळायचा. आताच्या महागाईमध्ये त्याच पाड्याची किंमत 2-2 लाख रुपये झालेली आहे. जर नंबरातला पाडा असेल तर त्याला काय किंमत द्यावी लागेल हे काय सांगता येत नाही. कारण कसं आहे बक्षिसापेक्षा आपलं नाव प्रतिष्ठा आणि गावाचं नाव हे जपण्यासाठी काही करावं लागतं. मग तिथे काय पर्याय नाही. बरोबर. आणि आपल्यासारखे शर्यत आयोजक शर्यत प्रेमी म्हणजे बैलगाडा शर्यत प्रेमी जे आहेत ते म्हणजे जसं तुम्ही म्हणाला की आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी मग ती एक उर्मी असते की नाही आपल्या बैलांनी जिंकली स्पर्धा म्हणून असतो. आता समोर आमच्या घरात नको तुम्ही जरी असला तरी तुम्ही घरी एका ठिकाणी स्पर्धेला गेल्यानंतर मी स्पर्धा करतो. बरोबर. ते तुम्ही आमचे स्नेह आपता मित्र परिवार हे काय नाही स्पर्धकच राहणार. स्पर्धापर्यंत तुम्ही स्पर्धकच राहील आणि स्पर्धक म्हणून राहिलो तरच ती स्पर्धा होणार नाही तर स्पर्धा होणार नाही. बरोबर. आता तुम्ही टीव्हीवर मॅच बघता इंडियाचे सगळे खेळाडू वेगळे आहेत त्यांची टीम पण ते स्पर्धक म्हणून काम करतात. तसं स्पर्धकाने स्पर्धक राहिलं तर ती स्पर्धा होईल नाही तर स्पर्धा राहणार. आणि एक मात्र खरं आहे झुंजीचा विषय ह्या विषयात आम्ही काळी मात्र नाही आम्ही बघायला पण जात नाही आणि आमचं ज्यांना आम्हाला आवडतच नाही ते आमचा विषयच नाही. बैलगाडी शर्यत कसे एक सुदृढ अशी निकोप स्पर्धा आहे की आपण जसं लहान मुलांचं किंवा मोठ्या माणसांचं रनिंग असते किंवा धावण्याची शर्यत असते तशीच ही बैलगाडीची शर्यत असते. परंतु झुंजीमध्ये आपण त्या बैलाला जखमी करत असतो. त्या बैलाला म्हणजे जेव्हा झुंज होते त्यावेळेस ते बैल जखमी होत असतात त्यांच्या शरीराला पीडा होत असते आणि आपण त्याची मजा घेत असतो. म्हणजे हा कुठेतरी थोडासा निर्दयीपणा किंवा क्रूरपणा आहे. ते ज्या बैलांना आपण लहानपणापासून पालन पोषण करून मोठे करतो आणि त्यांना म्हणजे आपल्या मुलासारखंच आहे ते की त्याला जा आणि तिथे काय पण म्हणजे थोडक्यात सांगायचं तर गावठी भाषेत म्हणायचं की जा आणि कर काय असं आपण सहन करू शकत. त्यामुळे बैलगाडा शर्यत निश्चितच निकोप एक स्पर्धा आहे एक सुदृढ आहे. त्या निमित्ताने 4 लोक एकत्र येतात बैलांची सुदृढ निकोप अशी स्पर्धा होते आणि एक वेगळा आनंद त्यातून मिळतो. आणि पारंपरिक चालू बैलगाडा जो स्पर्धा आता फक्त काय झालं पूर्वी खटाळा मोठ्या काही खटाळा असायचा आता गाड्या आला आणि आता छकडा आला. आताच्या छकड्याला बैलाला काहीही त्रास नाही.
बरोबर. कारण त्याचं वजनच 35 किलो नाही. 35 किलो वजन फक्त. 35 किलो वजन वाढायला बैला अजिबात कठीण नाही, बरोबर. त्रासच काय नाही. आणि रस्ते चांगले असतात, बैलांना काही त्रास नाही. बरोबर. आणि एका मिनिटाचा खेळ, बरोबर. काय त्यांना जास्त त्रास होत नाही, वजनच नाही त्याला. बरोबर. काय करावं बरं, मारणं नाही, त्वचा नाही, शॉक नाही, काही नाही. ते आपल्या मर्जीत पळणार आणि मर्जीने येणार. फक्त एवढंच असतं, तो शेतकरी त्या बैलांसाठी जीवाचं रान करतो, जीवाचे हालात पण बैल पोचतो. मग त्याची जर बैलाकडून अपेक्षा असते की बैला माझं काम करायलाच पाहिजे. मग एका मिनिटासाठी तो बैलासाठी काहीतरी करणारच. बरोबर. जो थांबते मागे काहीतरी करेल, ते करणारच, करावं लागतं, पर्याय. नाही, ते थोडंसं साहजिक आहे. आपण लाभ पण ते चाबूक मारणं, त्वचा मारणं, शॉक देणं, इजा होण्याचं काही नाही. तो मागे काय ना थापटं मारी, बरोबर. कुठेतरी शब्दीला हात घाली, एवढंच करेल. पण त्याला काही दुखापत होणार नाही. दुःख रक्त तुम्हाला कुठेही दिसणार नाही. बैला त्याचा त्रास काही नाही. आपल्याच्या शरीराची त्या शासनाने नियम दिले ते उत्तम आहे, काय प्रश्न नाही. बैलाला वजन नाही, 35 किलो वजन सगळ्याच होत्या. 35 किलो असेल, आजपर्यंत ड्रायव्हरचा काय असेल 70 किलो असेल, 100 किलो काय कठीण नाही, सोडून. बरोबर. आता हे जे बैल आहेत हे विशेष बैल असतात. हो. हे फक्त बैलगाडा शर्यतीसाठीच वापरले हो. जातात. एरवी ते नाही. घरात आपल्या हो. बसूनच असतात. मग हे जे असते म्हणजे आता बैलगाडा शर्यतीचा मुलाखती कालावधी किती असतो आणि वर्षभर तुमचे ह्याचे हे म्हणजे गणित कसं असतं? कसं आहे, शर्यती सुरू होतात नोव्हेंबर पासून. नोव्हेंबर ते मार्च, एप्रिलपर्यंत खूप. कारण एप्रिल महिन्यानंतर उन्हाळा जास्त सुरू होतो. हो. उन्हाळ्याला बैलांना थोडा त्रास होतो, म्हणजे स्पर्धा करायला आपण बघा आता बाहेर आणखी त्रास होतो. त्याच्यामुळे नोव्हेंबर ते मार्च इथपर्यंत शर्यती होऊ शकतात. हे जास्त होत नाही, कमी होतं. बरोबर. आणि मग एप्रिल ते परत ऑक्टोबर पर्यंत सांभाळत लागतात. ते बैल सांभाळले जातात. मग त्यांना खाद्य, ते निगा, त्यांचं पोट सगळं ते चालू ठेवलं लागतं. झुपत राहावे लागतात, प्रॅक्टिस द्यावी लागते, रनिंग चालू ठेवावं लागतं. पण कसं आहे, बैलाची बॉडी फिट राहिली पाहिजे. हा. जर खाऊन खाऊन जाड झाला तर पळणार, व्यायाम पाहिजे, व्यायाम ठेवायचा. बैलाचं खाणं सुद्धा विशिष्ट असतं. काहीतरी बैला घालायचं नाही, कुंडा घालायचं नाही. आम्ही आमच्या बैलांना हरभरा घालतो कायम. घाटावर काय तिथून असं आमचा मित्र घाटावर अडकुला बाजून पाटील आहे, उत्तम पाटील आहे, त्यांच्याकडे महिना पाठवतो. बरोबर. का हवा बसून पाठवतो. मग तिथे गेल्यानंतर ते कुळीच घालतात. बरोबर. तिकडच्या कुळीचा उष्ण आहे, हो. तिकडच्या वातावरण कुळीच चालतो, तिकडे गरम आहे, तिकडे कुळी चालतो, कुळी डाळ प्रथमच बस. अच्छा. आणि एरवी आता बैलांचं साधारण हे जे पाडे असतात त्यांचा शर्यतीचा कालावधी कुठपर्यंत असतो म्हणजे ते किती वर्षापर्यंत शर्यतीला एलिजिबल असतात? नाही, कमी कसं आहे, बैलांचं वय वर्ष 4 वर्षानंतर ते कामाला सुरू होते. हा. बैलाचं आयुष्य आहे फक्त 20 वर्ष आणि 25 वर्ष, पण 20 वर्ष झाली. एक 7-8-10 वर्ष काम करू शकतो. पण मेहनत चांगली ठेवली तर, निगा चांगली ठेवली तर, त्यांची देखरेख डॉक्टर उपचार असेल ते वेळच्या वेळी करावं लागतं. त्यांचा मेंटेनन्स राखला तर ते कामू शकतात. तुम्ही दुर्लक्ष केला तर व्हायचं नाही. आता बाबा काम करत नाही, दुर्लक्ष करे असं नाही, तू काम करणार पण त्याचं जे बॉडीची परिस्थिती आहे तुमच्याकडे काय म्हणायचं ते फिटनेस तो व्यवस्थित ठेवला तर तो 10 वर्ष काम करू शकतो. बरोबर. म्हणजे जर सरासरी आयुष्य बैलाचं जर 20-22 वर्ष जर झालं तर निम्म आयुष्य फक्त त्याचं कामाचं असतं. म्हणजे त्यातली पहिली 4 वर्ष गेली शिक्षणात जातात. पहिले 2 वर्ष तो काम करत नाही, शिक्षणात जातात, दुसरीकडे शिकवावं लागतं. मग तो सुरू झाला 4-4 वर्षापासून तो फार 14 वर्ष काम करू शकतो. पुढे काय नाही काम करत, मग तो शेतीचं काम करू शकतो. शेती वापरता येतं त्याला बैलांना. शेतीच्या कामाला फक्त वापरतात, शेती कामाला वापरता येतं. बरोबर. आणि नंतर मात्र म्हणजे पण जरी शेतीच्या कामाला वापरत असला तरी त्यांची ट्रीटमेंट वेगळी असते. म्हणजे जे रेग्युलर शेतीचे बैल असतात त्यापेक्षा त्यांची वेगळी असते. त्याची ट्रीटमेंट मग कमीची ट्रीटमेंट म्हणजे 2 टाइम खाणं देणं आणि व्यायाम कमी कसा करावा लागत नाही. शेतात काम करत असतात, त्याच्या व्यायामाची आवश्यकता लागत नाही. शर्यतीच्या बैलांचं खाणं वेगळं आणि त्यांचं खाणं वेगळं. शर्यतीच्या बैलाची बॉडी फिटनेस राहायला पाहिजे, ते जरा जाड झाले तरी करतात आणि वयाप्रमाणे थोडी स्थूल होतात. वयाप्रमाणे सुरू होतात पण त्याचे पाय काम करत नाही. शर्यतीचा बैल जास्त दिवस पुढे काम करत नाही, पळून पाय जवळ येतात. त्याच्यामध्ये फक्त शेतीचंच काम करू शकतो आणि ते काम करू शकत नाही. आता हे जे बैल आहेत म्हणजे आता तुम्ही 20 वर्ष आयोजन तर करतातच आहात, परंतु लहानपणापासून तुम्ही ह्या बैलांबरोबरच मोठे होत आलेला आहात असं म्हटलं तर वावड करू नये. एक वेगळी आत्मीयता असते. आतापर्यंत तुम्ही पाळलेल्या बैलांमधला एखादा टची प्रसंग की नाही ह्या बैलाने मला खूप जिंकून दिलं, परंतु
असा काही प्रसंग असेल तर सांगा. काय झालं, इथे आडेली गाव आहे, हो तिथे 40 बैलगाड्या होत्या. त्यांच्यावेळी आमच्याकडे आजच्या सगळ्याला भारत नावाचा बैल होता आणि उद्याला मर्या नावाचा बैल होता. तरी वासू वाडावडीकर आता बिचारा देवत झाली, चांगला ड्रायव्हर संजन असाही होता आणि तिच्याबरोबर दुसराही ड्रायव्हर बसला होता. दोघी बसले कसं, त्यावेळी 40 विरुद्ध मी 1 अशी ती स्पर्धा होती. कारण प्रत्येक नंबर आमचा 1 यायचा, त्याच्यामुळे विरोधक जास्त वाढले. आणि दुसरं कसं होतं माहितीये, तिथे 2 जे हुशार होते ना, त्यांच्याकडे पूर्वीचं घड्याळ असायचं मोठं. ते घड्याळ टेबलावर ठेवल्यानंतर असं हात मारला ना मोठ्या, घड्याळाचा काटा पुढे जात असायचं, मागे थांबायला. पण त्यांचा जो अभ्यास आम्हाला कल्पना आली नाही, समजलं. मग आम्ही त्या स्पर्धेला गेलो. ज्यावेळी बैल रेषेवर आले त्यावेळी बैलांना पळायचं फक्त माहित होतं आणि आम्हाला नंबर द्यायचा नाही हे बाकीच्या स्पर्धकांना माहिती होतं. काहीतरी करून भटजीची गाडी बाद करून नंबर द्यायचा नाही. पण त्यावेळी बैलांनी उभे केले, घड्याळ लावायच्या अगोदर बैल गेले. पण ते कसं होतं, झेंडा असतो, बैलानं झेंड्याला टर्न मारून यायचं आहे. झेंड्याला फिरून आला तर तो नंबरात. बैल झेंड्याला फिरले नाही, बैल सरळ पुढे गेले, तसे झाले. ते आयोजक म्हणाले नाही, भटजींची गाडी झेंड्याला टर्न आली नाही, त्याच्यामुळे गाडी पुन्हा घालावी लागणार. बरं म्हटलं ठीक आहे. पुन्हा गाडी उभे केले. मग त्या स्पर्धकात त्या कोणी प्रेक्षकांमध्ये शिटी मारली, बैल पुन्हा गेले, दुसऱ्या वेळा गेले. नाही म्हणाले, आता आम्ही शिटी लावली नाही, शिटी मारली नाही, आम्ही घड्याळ लावलं नाही, त्याच्यामुळे पुन्हा गाडीला लागला. मग पुन्हा उभे गेले बैलाला. मग बैलाला मुलाचा एक खडा दिला, पाणी मारलं, दमले ना, आणि उभे केले. आणि बैलाला नाव सांगितलं, नाव जाता कामा नये असं बैलांना थापून सांगितलं. पहिल्यापेक्षा 10 सेकंद लवकर आले. 10 चांगला थरार अजून अंगावर काटावर होतो. स्पर्धेला भरपूर त्रास दिला आम्हाला, भरपूर. प्रत्येक नियम बदलायचे. आमचा ड्रायव्हर घाटावरचा व्हायचा, मग म्हणायचं नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यातला ड्रायव्हर पाहिजे, असं बदलायचे. एक ड्रायव्हर एकच गाडी हाकली, असं काय खूप नियम पाहिजे. पण आम्ही तसे पाठ टाकवली नाही. सुरुवातीला आम्हाला फुल मिळायचे, गुलाबाचं फुल, तांब्या, भांड, कळशी, भांडा, असं नंबर मिळत हळूहळू पुढे गेलो. जास्त बरं आहे. आमच्या घरातल्या सगळ्यांचा आम्हाला सहकार्य. आमची सकाळी जेवण बैल तयार करताना आरती वळणार, त्यावेळी पहिली पूजा करणार. घरातल्या सगळ्यांची भाऊजी आहे, भावाची बायको आहे, आमची बायको आहे, सगळ्यांच्या घरात सगळ्यांची मदत आहे. मुंबईला होणार आहे, सगळे मदत करायची. हा एक सगळं. त्याच्यानंतर कंट्रोलला मुंडेश्वर मैदानावर जयंत पटेल रथमंत्री होते त्यावेळी ते स्पर्धेला आले होते. त्यावेळी उजव्या बाजूला आमच्याकडे रामा होता, डाव्या बाजूला सर्जा होता. त्या बैलाला ताकद खूप असायची आणि काही बक्षिसे मोठं होतं, 21,000 बक्षीस होतं. त्यावेळी सुद्धा बैलांना नंबर घेऊन आले होते, खूप फरकाने घेऊन आले. तिथे देवरुखला मी गेलो होतो, सुभाष म्हणे आमदार देवरुखला सोनवणे गाव, तिथे मोठी स्पर्धा होती. त्यावेळी सुद्धा असंच भरपूर स्पर्धा, 82 जोड्या होत्या. वैट्यात घेऊन आलो होतो. त्यावेळी पिढीचा ड्रायव्हर तिकडे होते. असे बऱ्याच स्पर्धाने काम केलेलं आहे. काही वेळा आमची गाडी बाद व्हायची, बैलांना ताकद जास्त, ड्रायव्हरला ताकद कमी व्हायची. काही वेळा बाहेर जायचे, खूप श्रम यायची, खूप त्रास व्हायचा, खूप भोगावं लागायचं. हळूहळू शून्यातून विषय निर्माण केलेलं आहे. आता जे काही स्पर्धा होतात आणि आताच्या स्पर्धा आणि पूर्वीच्या स्पर्धेत खूप फरक पडतो. पारंपरिक खटऱ्या गाडीला बैल पळणं वेगळं आणि छकड्याला बैल पळणं वेगळं. छकड्याला पळताना बैलांना हात लावता बैल खूप लांब राहतात आणि पारंपरिक गाडीला बैलांच्या जवळ, बैलांच्या उजवत. त्याच्यामुळे त्या स्पर्धा खूप फरक आहे. बरोबर. म्हणजे तसं तुम्ही आता म्हणालात, 2-3 तुमचे अनुभव सांगितले. पहिल्या याच्यामध्ये त्यांनी सांगितले की आपल्या म्हणजे मला तुम्ही सांगत असताना शोले पिक्चर मधलं एक त्या हेमा मालिनीचं वाक्य आठवले, किचन धरनो आपली इज्जत का सवाल आहे. तसं नाही पहिल्यांनी अजून आमच्याकडे सगळ्या स्पर्धांना माहिती होतं तोपर्यंत. आणि तसंच नावेलीला 37 वर्ष नंबर घेतला, तळावड्याला 37 नंबर हा माझ्याकडे आहे आणि 1300 नंबर 37 वर्ष नंबर सोडला नाही. पण मंडळ चांगला असायचं. खेरवाडी त्यावेळी पहिली शर्यत झाली, पहिली मोरा आणि रामा होता. त्यावेळी जिपाळ सावंत म्हणून तिथले अध्यक्ष होते. त्यावेळी त्यांनी आम्हाला मागच्या स्पर्धेला विरोध केला, पण ते सामंत, बाळा सामंत आणि अजून हळवेकर तिघांनी त्यावेळी मला साथ दिली. स्वर्णा महिना भटजींचा नंबर
त्याच्यानं आम्ही खूप शर्यती केल्या, मजा आली, स्पर्धा बरी होती त्यावेळी. दर रविवारी शर्यती व्हायच्या. पण कसं होतं त्यावेळी 1500 रुपये पहिलं बक्षीस, 1500, 1000, 700, 800, 250. पण प्रवेश फी पण 250 रुपये आहे. त्यावेळी शक्य होतं, आता शक्य नाही. आता बक्षीस 25,000 रुपये पाहिजे. 25,000, 20,000, 15,000, 10,000 खूप खर्च हो. आता खर्च हो. बरोबर. परंतु तरी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने हा जो काही बैलगाडा शर्यतींना ग्रीन सिग्नल दिलेला आहे, पुन्हा त्याच जोमात शर्यती सुरू होती आणि पुन्हा एकदा ह्या बैलगाडा शर्यतींना तेच दिमाखाचे दिवस येतील. फक्त डिपॉझिट जर कमी होईल, नाही नियमाप्रमाणे डिपॉझिट पाहिजे, नाहीतर कायद्याचं उल्लंघन होणार, नियम पाळले जाणार नाही. डिपॉझिट पाहिजे, डिपॉझिट बंधन भीती राहणार नाही. बरोबर आहे. डिपॉझिट जर थोडं कमी होईल ना तर स्पर्धा भरपूर. कसं आहे, हा शेतकऱ्यांचा खेळ आहे. पहिल्यांदा डिपॉझिट 50 रुपये भरावं, 1 महिन्यानंतर कागदपत्र पुरे केल्यानंतर ते मिळणार. डिपॉझिट जात नाही कुठे, आजचं उद्या मिळणार, पण पहिले 50 भरावे लागतात. आणि परत शर्यतीचा खर्च हा सगळ्या शेतकऱ्यांना शक्य होत नाही. आणि त्याची परिस्थिती आहे तो देतो. आणि आता प्रत्येक पैसे मागायचे कोणाकडे, बक्षीस पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस, तिसरं बक्षीस शक्य होत नाही. पैसे जमा करून ते बक्षीस भरावं. परंतु आजही इच्छुक आहेत की नाही सिंधुदुर्गातील लोक की बैलगाडा शर्यत आपण बाबा भरूया. आता पुन्हा एकदा आपल्याला आता आमचा मुलगा अभिषेक नसेल बरोबर पावशीला 62 जोड्या कुठून आल्या, बेळगावून आल्या. बेळगाव, कर्नाटक, त्याच्यानंतर रत्नागिरी, चिपळूणची आली होती, पाली, संगमेश्वर, त्याच्यानंतर कराड, सातारा, अंबाघाट, त्याच्यानंतर मलकापूर, अशा सगळ्या जोड्या आल्या. ते आता अभिषेकची ओळख त्या मलकापूरला तो महिपती पाटील असंही बोलत आहे. त्याच्यावर झाल्यानंतर आता बरेच स्पर्धकांची ओळख झाली. त्याच्यामुळे आमच्याकडे पावशीला 62 स्पर्धक झाली. भरपूर मोठी स्पर्धा झाली. आम्ही 2.25 स्पर्धा सुरू केली. 2.25 स्पर्धा 7.5 स्पर्धा संपली. मस्त स्पर्धा झाली. संपूर्ण जिल्ह्यात नाव राहिलं. आणि प्रत्येक स्पर्धकाची व्यवस्था केली. येणाऱ्या स्पर्धकाला मानधन दिलं, त्यांना जेवण दिलं, त्यांना बैलांना बांधण्यासाठी पाणी व्यवस्था केली, त्यांना पिण्यासाठी पाणी, त्याच्यानंतर मंडप, अर्बुद सगळी व्यवस्था केली होती. त्या सगळ्याला खर्च करावं, खर्च खूप येतो. आणि सगळं अभिषेक मित्र कर्के म्हणून आहे तो, त्याने किशन राणे म्हणून एक मित्र आहे. आणि वाडीतले सगळे जे बाळोपालीचे आहेत सगळ्यांनी काम केलं. ती जागा वाईमन करायची, खूप स्पर्धा करणं आता तेवढं सोपं राहिलं नाही. एखाद्याला जर विरोध झाला, स्पर्धा राहिली होत नाही. आणि सगळ्या लोकांना सांभाळून ते काम करावं. हे सर्व कायद्याचे नियम सर्व पाळावे लागतात. तिकडे चुकलं तिकडे चुकलं नाही. शेवटी त्या हौसेला मोल नाही. आणि त्या हौसेबरोबरच हा जो काही तुम्ही म्हणजे बैलगाडा शर्यतीचा जो काही तुमचा छंद पुढे घेऊन चाललेला आहात, निश्चितच या सगळ्या शर्यतींसाठी पोषकच असेल. आणि भविष्यामध्ये म्हणजे आपण तर आहात, परंतु आपले चिरंजीव सुद्धा याच्यामध्ये खूप चांगला इंटरेस्ट घेऊन हीच प्रथा पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर आजच्या नवीन पिढीला या सगळ्या गोष्टींमध्ये तेवढा इंटरेस्ट नसतो, परंतु तरी अभिषेक एवढा चांगल्या जोमाने याच्यामध्ये पुढे जातो. म्हणजे निश्चितच आणखीन तरुण याला जोडले जातील. आणि हा खेळ किंवा हा एक चांगला खेळच कोणी यावर एक सुदृढ दृष्ट्या पुढे जाईल आणि सिंधुदुर्गाचं नावलौकिक होईल अशी आपण आशा करूया. आपण काका फारच सुंदर म्हणजे एकच राहिलं, याला आणखी आम्हाला मदत जर पुष्पसेन सावंत असते ना तर आता आम्हाला भरपूर मदत केली असते. म्हणजे काय प्रयत्न करून कशा जास्त स्पर्धा होतील, कसे स्पर्धक जास्त वाढतील याचा ते शेतकरी प्रेमी होते. त्यांना बैलांची आवड जास्त होती. त्यांची स्वतःची जोडी, स्वतःच्या गाई म्हशी स्वतः काम करायचे, स्वतः शेण भरायचे, स्वतः अभ्यास धुवायचे. आज प्रत्यक्ष बघितलं आहे. ते जर आज असते ना आम्हाला तर भरपूर साथ झाली. त्याच्यानंतर बरेच आमचे दोस्त कोण आपापरबाई आहेत, विश्वनाथ तळवणेकर आहेत, बाळा मुळीक आहेत, तिथे सातू फर्नांडिस आहेत, आजी मुजावर आहेत. असे बरेच स्पर्धक अजून आमच्याकडे साथीचे होते. आणि अजून त्यांची आम्हाला खूप सहकार्य आहे. म्हणजे आम्ही स्पर्धा भरायची केली तर एकट्याचं काम नव्हे, ते सगळ्यांचं सहकार्य करून करावं लागतं. त्याच्यामुळे यांचा सल्ला घेऊन यांची मदत होऊ शकते. आणि अशाच व्यक्तीची आज गरज आहे. नक्कीच अशी आज गरज पाहिजे, अशी लोक पाहिजे. तर हे पारंपरिक पुढे चालू राहतील. नाहीतर मग पुन्हा एकदा म्हणजे आपण लगोरी हे ते आज आपल्या लहान मुलांना माहितीच नाही, कारण ते या सगळ्या सोशल मीडिया म्हणजे इंटरनेटच्या आणि मोबाईलच्या ह्याच्यामध्ये इतके व्यस्त झालेले आहे की लंगडी खेळणं, बाहेर कबड्डी खेळणं, लगोरी खेळणं. आता मुलांना लगोरी माहित नाही, शिदोरी माहित नाही. बरोबर. अगोदर आम्ही अशी पद्धतीने खेळायचो, ते बंद झालं. काजूने खेळायचो, ते बंद झालं. झाडावर शिदोरी खेळायचो, ते बंद झालं.
आता काय पूर्वीचे काहीच केलं नाही. बरोबर. पण शासनानं हा नियम कायद्याला अनुसरून बैलगाडीला जी संमती दिली, हा खेळ पारंपरिक आहे, हा चालू राहील आणि चालू राहा. वाटवे काकांनी गेल्या कित्येक वर्षात जी काही कमाई केली ती आहे ही, आणि याच्यासारखी श्रीमंती खरंच एक वेगळा आनंद देऊन जाते. आपण बघतो प्रत्येक घराच्या दर्शनी भागामध्ये खरं तर फुलांच्या कुंड्या किंवा इतर असे डेकोरेटिव्ह आर्टिकल ठेवलेले असतात. परंतु वाटवे काकांच्या घराच्या एंट्रन्सला त्यांनी आतापर्यंत या बैलगाडा शर्यतींमधून जे काही बक्षिसे मिळवलेली आहेत ती सगळी इथे सुंदर आणि हारीने अशी मांडलेली आहे. याच्याच मधून त्यांचा या बैलगाडा शर्यतींशी असलेला जिव्हाळा, त्यांचं प्रेम आणि त्यांनी केलेला संकल्प हा दिसून येतो. आपल्याबरोबर अभिषेक आहे. अभिषेक, खरं तर बैलगाडा शर्यती आता पुन्हा एकदा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे, परंतु याच्यातल्या काही अडचणी आहेत. कारण बैलांची शर्यत असेल तर बैलांना काय आपण चालवत घेऊन जाऊ, म्हणजे रस्त्याने घेऊन जाऊ शकत, त्यांना गाडीतून किंवा टेम्पोतून घेऊन जावं लागतं. काय अडचणी येतात त्या याच्यामध्ये, काय असतात त्या अडचणी? हीच मोठी अडचण आहे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कुठेही बाहेर गावी शर्यत जायचं असेल तर त्यासाठी टेम्पो लागतोच, आणि आमची माणसं सुद्धा असतात. अशा टायमाला जर टेम्पो जेव्हा बैल नसतो ना, म्हणजे RTO म्हणा किंवा चेकपोस्टवरती आम्हाला अडवलं जातं आणि काहीतरी आम्हाला दंड करतात. मला सांगा, शर्यतीचे बैल न्यायचे कसे? सरकारने जर शर्यतीला ग्रीन सिग्नल दिला असेल तर ह्याला पण सुद्धा काहीतरी नियम लावला पाहिजे की बाबा बैल वाहतूक करतोय ना, मग त्याला काहीतरी सवलत दिली पाहिजे की बैल हा सगळ्या शर्यतीला जातोय, आणि धावणारा बैल चालत नेऊन कसा जाईल पुढे आणि एवढा लांब न्यायचा कसा, याचा विचार जर सरकारने केला पाहिजे. याच्या पूर्वी पद्धत काय होती, म्हणजे याच्यापूर्वी RTO जेव्हा पद्धत ऑफिसमधून काही मिळत होतं का असं? काय मिळत नव्हतं, पण काही अडवत नव्हते. कारण तेव्हा सुद्धा ग्रीन सिग्नल होता शर्यतीला, मध्यंतरी बंद पडली आणि आता परत चालू केली. बंदीचा जो कालावधी होता त्या टायमाला हा नियम लावला, तो आता कंटिन्यू चालू आहे. तो कुठे स्थिर झाला पाहिजे. सिंधुदुर्गामध्ये पुन्हा एकदा बैलगाडा शर्यती सुरू होती, परंतु कर्नाटकात किंवा इतर जिल्ह्यांमध्ये, कोल्हापूर म्हणा, सांगली म्हणा, सातारा म्हणा, तिथे बैलगाडा शर्यती होतात. मग तिथे देखील असाच नियम आहे नाही, की फक्त आपल्या आपल्या सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहे. सिंधुदुर्गाची बाउंड्री क्रॉस केली ना, कोणी वाटेत त्रास देत नाही, उलट आम्हाला चेअरअप करतात. मागे आम्ही बैल बहिणीला होता ना, बाजूला आर्मीची गाडी गेली, त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. बरं, म्हणजे सिंधुदुर्गातल्या थोडीशी शासकीय यंत्रणांनी हो. जर हे बैल वाहतूक करायचे असतील किंवा हो. पर्टिक्युलरली बैलगाडा शर्यतीचे बैल जर कुठेतरी घेऊन जायचे असतील तर त्यांना अडथळा न करता हो. त्यांना प्रोत्साहन देऊन किंवा त्यांना पुढे जाऊ द्यावं. जर पोलिसांनी किंवा- बघायचं तरी की आतमध्ये कुठचं जनावर आहे ते. बरोबर. म्हणजे खाटक्याकडे कटावलं ना, ते बैलाचे प्रकार वेगळे असतात आणि शेतकऱ्यांना सुद्धा गुलाल वगैरे लावूनच देतात. त्यातला फरक समजला तरी खूप झाले. बरोबर, आणि ते बैल ते फक्त दोनच घेऊन जाणार नाही हो. किंवा असे डेकोरेटिव्ह म्हणजे त्यांना नाही, हा. सजवून घेऊन जाणार नाही. त्यामुळे त्यावरती सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. ज्या बैलांच्या जीवावरती ह्या सगळ्या शर्यती जिंकलेल्या आहेत, किंबहुना आतापर्यंत ज्या काही शर्यती जिंकलेल्या आहेत त्यांनी बैल पोचलेले आहेत, आणि आता त्यांच्याकडे जे बैल आहेत त्या बैलांमध्ये सुद्धा एक त्यांचा लकी बैल आहे. या सगळ्याच बैलांची आपण माहिती करून घेणार आहोत. त्यांचा चिरंजीव आहे इथे अभिषेक. तुझं स्वागत आहे. खरं तर हे बैल इतके देखणे दिसत आहेत आणि मला वाटते त्यांच्याही चेहऱ्यावरती, म्हणजे मला त्यांचा चेहरा वाचता येत नाही, परंतु एकूणच त्यांची जी मुद्रा आहे ती बघितलं ते असं वाटतं की काल जो काही निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे तो त्यांना सुद्धा खूप आवडलेला दिसतोय. एकूणच ह्या बैलांची नावं काय झाली पहिल्यांदा मला सांग. सर्जा, हा सर्जा. त्याचं वय वर्ष 5. ओके. तो रामा, रामा. त्याचं वय सुद्धा 5 आहे. हा, आणि आमचा किंग सुंदर बरं हा 4 वर्षाचा आहे. बरं, हा तुमचा लकी बैल हो. की ज्याने तुम्हाला भरपूर स्पर्धा आतापर्यंत जिंकून दिलेली आहे. आता हे जे बैल आहेत, आता मी बघते म्हणजे माझ्याही उंचीपेक्षा वर
हो, आहेत, उंच आहेत, परंतु हा फक्त 4 वर्षाचा आहे. हो. त्याचं कसं तू जपणूक कशी करतोस आणि कसं हे असते त्याचं, म्हणजे कारण कसं आहे त्यांच्या बरोबर वावरताना त्यांच्यासारखं थोडंसं राहावं लागते, त्यांचं मन सुद्धा जाणून घ्यावं लागते. हे कसं तू जाणून घेतोस, त्याला काय पाहिजे, कधी पाहिजे, कसं पाहिजे, हे कसं तू ओळखतोस? प्रथमतः हा बैल आम्हाला महिपती पाटील आणि संतोष यादव यांनी घेऊन दिला होता. मलकापुरातून पाडा आणला होता. 10.5 लाखाची खरेदी केली होती आम्ही. तेव्हा बैल हा 4 दातावर होता. त्याच्यानंतर त्याला आणला, त्याला ह्या हवामानात सूट केला. त्याच्यानंतर माझा तो ड्रायव्हर आणि मित्र आहे मंदार करपे, तो रोज सकाळी 5 वाजता उठून यायचा. त्याला आम्ही ट्रायल द्यायचो, सकाळी पोहणे द्यायचो. सकाळी पहाटे 5 वाजता उठून आम्ही आमचा दुसरा जो पाडा होता गण्या, त्यासोबत त्याला ट्रायल दिली. सकाळी तो यायचा, आम्ही 10 किलोमीटर बैलांना प्रवास करून द्यायचो, चाल व्यायाम द्यायचो, जातं पाहिजे तपासी घोडा चालताना प्रॅक्टिस द्यायचो. आल्यानंतर चणा तुकडा खाद्य वगैरे बाबा सगळे त्यांना पूर्ण बाकी सगळं पोषक जे खाद्य आहे ते सगळं त्याही पुरवायचं त्यांना बाबा. बरोबर. आता तू सुद्धा बाबांच्या बरोबर बैलगाडा शर्यतींचं आयोजन करतोस. एक आयोजन हल्लीच तू यशस्वीरित्या पार सुद्धा पाडलेलं आहेस. होय. कसा काय अनुभव आहे तुझा? कसे तू म्हणजे लोकांना कन्व्हिन्स करतोस आणि किती तुला कसा रिस्पॉन्स मिळतो? सगळा रिस्पॉन्स, सगळं कन्व्हिन्स ही आमच्या बाबांची कृपा. कारण मी तर आत्ताच आलोय. बाबांनी गेले 20-25 वर्ष बाबांनी सगळी माणसं जोडून ठेवली होती. त्यामुळे ते मला जास्त त्रास मला काय झाला नाही. बाबांचा आशीर्वाद असल्यापासून सगळं सोयीस्कर झालं. बरोबर. आता हा लकी आहे. हो. लकी हा तर तुमचा यशस्वी बैल आहे. आपण बैल त्याला म्हणूया नको, त्याला लकीच म्हणूया. हो. तर लकीसाठी काही स्पेशल ट्रीटमेंट असते का? स्पेशल ट्रीटमेंट म्हणजे बैलच समाधान आहे आमच्याकडे. बैलच सगळा म्हणजे मालकासाठी खाण्याला 2 वेळ, सकाळ संध्याकाळ 2 वेळा पाणी आणि ओलं खाणं चालू यायचं. बरं. आणि रात्री 9 वाजता धुतो यायला मी. हा. आणि 1 किलोमीटर चालवायला होऊन जातो एकटाच बर. रात्रीचा. अच्छा. आणि बैल एवढा हुशार आहे ना की या छकडीला झुपला तो परत यायचं हे त्याला समजतो. चिखलाच्या शरीरात झुपला की त्याला त्या चिखलात त्याकडे समजतं. आणि आम्ही सध्या गाड्याला जातो कर्नाटकला ना, गाडा अंगावर मानेवर पडला की काय करतो सुद्धा हे तुला सगळं समजतं. बरं, म्हणजे मालकाच्या मनात काय आहे हा. ते तू आणि जाणून बैलाला घेतो काय करायचं हे बैलाला माहिती आहे. बरोबर. त्याला वेगळं काही ट्रायल द्यायची गरज नाही. बरोबर. पण जे काय आहे, जे सध्या काम करतो ते माझे मित्र मंदार करतो मग शक्य झालं. अभिशिरसाट हा एक आहे किसन. किसन राणे. हा सगळी म्हणजे जसा आई कशी मुलाची काळजी घेते तसा हा किसन राणे. किती हा, वाजता त्याचा रात्री आधी- अपरात्री किती वाजता फोन लावा, अरे जेव्हा किसन, मित्र बैलाला बरं नाहीये, उद्या पत्रे लावायचे, उद्या शर्यत जायचंय, 6 दिवसही कामं टाकून येणार. बर. त्यांचा टेम्पो असतो. ते सुद्धा खूप मोठे बैलांचे व्यापारी आहेत. कुडाळमध्ये आहेत शिरसाट म्हणून, बाजी शिरसाट. आज त्यांच्याकडे 6 पाडे मोठे आहेत. मंदारजी, तुम्ही ह्या बैलगाडा शर्यतीमध्ये यांच्या बरोबर ड्रायव्हरचं काम करता. ह्या बैलगाड्याचे ड्रायव्हर जे असतात ते सुद्धा फार महत्वाचे असतात. म्हणजे आम्ही आतापर्यंत फेरारी वगैरेचं हे बघत आलो, ते अगदी फार जोमाने ड्रायव्हिंग करत असतात, परंतु ते यंत्र असते, हे सजीव बैल घेऊन पळायचं असते. कसं काय साध्य करता आणि काय त्याचं टेक्निक आहे? टेक्निक काय नाहीये, मी पहिल्यापासून हे ट्रेन झालं, चालवायला शिकलो वगैरे. हा, परंतु प्रत्येक बैल म्हणजे आता अभिषेकचे बैल वेगळे असतील, कदाचित तुम्ही उद्या दुसऱ्या कोणाच्या तरी बैलगाड्या शर्यतीवरती जाल तर ते बैल वेगळे असतील. मग ते बैल बसल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने घेऊन जायचंय, काय करायचंय, हे कसं समजते तुम्हाला? समजतं, बैलांवर बघितल्यानंतर समजतं बैल कसे काय आहेत, कुठे. तर हे बैल काय आम्ही रोज व्यायाम वगैरे देतो त्यांना, प्रॅक्टिस वगैरे देतो. त्यामुळे हे बैल का हातीतलेच आहेत. नवीन असेल तर मग बघून वगैरे बसतो. अच्छा, बरोबर. आणि हे साधारण किती वर्षापासून करताय तुम्ही? 1-2 वर्षापासून. कारण हे कसं आहे, 2-3 मिनिटाचा थरार हो. परंतु आयुष्यभराचं नाव, अशी हे आहे थोडस ह्याचं. तर एक म्हणजे काय म्हणायचं त्याला, थ्रिल तर आहेच त्याच्यामध्ये. म्हणजे ह्या शर्यतीमधलं थ्रिल आहे, परंतु तेवढीच रिस्क सुद्धा आहे. कधीतरी हो, बाहेर म्हणजे पायाला लागण्याची वगैरे शक्यता आहे. मग भीती वाटत नाही का? नाही, भीती नाही वाटत. कारण कसं आहे, आत्ताची यंग जनरेशन आहे ते एका वेगळ्या गोष्टींमध्ये रममाण होते, परंतु तुम्ही अजूनही या जुन्या बैलांच्या शर्यती आणि ह्याच्यामध्ये रममाण होता. तुम्हाला घरातून काय बोलत नाहीत काय, कुठे त्या बैलांच्या मागे लागलाय, कुठेतरी काम मी लहान असल्यापासून मला आधी बैलांचा नाद आहे. लहान असल्यापासून बैल वगैरे सांभाळतो, घरी वगैरे बैल आहे, जोडी वगैरे होती पहिल्यापासून. आमची शर्यतीमध्ये पण जोडी होती. बर. आपल्या बरोबर आहेत शिरसाट सुद्धा आहेत. त्यांच्या स्वतःकडे 6 असे शर्यतीचे पाडे आहेत. शिरसाट, कसं तुम्ही तर लहानपणापासून ह्या सगळ्या बैलांच्या बैलगाडा शर्यत किंवा हे जे आहे याच्यामध्येच आहात. कसं काय वाटतंय? एकूणच काल सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यामुळे कसं आता कोण घेणार, आमचा विक्रीचा विषय आहे. बर. आता कोण पण नवीन बैल घेणार, आमची विक्री पण होणार. बरोबर. परत आम्ही आणणार नवीन वस्तू, वाटावरून नवीन येणार.
त्याच्यामुळे घेवाण देवाण होण्यात त्याच्यामुळे चांगलं एक हे झालंय, त्याच्यामुळे बरं आहे. बरोबर म्हणजे नाहीतर शेतकऱ्याला पण मध्यंतरी फायदा आहे. उद्या सकाळी बैल चांगला झाल्यानंतर शेतकऱ्याला पण फायदा आहे. बरोबर नाहीतर मग उद्या लोक कंटाळलेले हे बंद जाऊन लोक बाळगायचे पण सोडून देतात. बरोबर आता कसे परत जनावर दिसतात तरी बरोबर. कोणाकडे, म्हणजे घ्यायला कोणतरी बाजारात किंवा अन्य ठिकाणी जातात येतात, विचारपूस हे चालू झाले. बरोबर. नाहीतर हे बंद झाल्यामुळे कोणाला नकोच पाहिजे होतं हे. बरोबर कारण आणि हा तसा खर्च म्हणजे सुद्धा त्याला काय खर्चिक- कमी नाही खर्च. घरात कोण घालत नाही पण जनावरांना लोक आणून घालतात, असे लोक आहेत. बरोबर. मुलांना घालत नाही पण जनावरांना घालतात, असे काही लोक आहेत. आणि पण असं नाही की बाबा शरीरासाठी मारायचं असं नाही. बरोबर. मुलासारखे बाळगतात. हे बंद झालं, हे चालू झालं, त्याच्यामुळे बरं वाटतं बघून. पुन्हा एकदा म्हणजे तुम्ही आता जसं म्हणताय की तुम्ही व्यावसायिक सुद्धा आहात. हो. बैल, आणि खरेदी विकतो विक्रीचे चालू असं व्यवहार सगळं. करतात. कर्नाटकात आणतो, इकडनं बरोबर. देतो, तिकडनं आणतो, चालू कायम बरोबर म्हणजे देणं आता घेणं. पुन्हा एकदा या धंद्याला एक ऊर्जा, ऊर्जितावस्था हा. पुन्हा प्राप्त शेतकऱ्याला पण झाली आणि घेणं देणाऱ्याला पण एक चालू झालं. बरोबर आणि एक वेगळा व्यवसाय की जो आहे लाखोंच्या घरात घरात. चालणारा, परंतु तरीही त्याचं एक रोलिंग सुरू सुरू झालं. झालं. एक हेल्दी बिझनेस पुन्हा एकदा बैलांच्या, आणि त्या निमित्ताने लोक पुन्हा एकदा याच्याकडे वळतील. पुन्हा एकदा आपल्या गावागावामध्ये जे आज गोठे ओस ओस पडलेले पडलेले आहेत, आहेत, तिथे पुन्हा एखादा गाड्या बैल दिसत नाही, जा- रोडवर गाड्या पण दिसायच्या बंद झाल्यात, बरोबर त्या चालू होतील. बरोबर. आज आपण बघतो मामाचा गाव वगैरे असा डेव्हलप करतात आणि तिथे बैलगाडी मुद्दाम बघायसाठी. ठेवतात बघण्यासाठी, परंतु पुन्हा एकदा रस्त्यात ती बैलगाडी दिसायला लागली तर ते ह्याचं द्योतक आहे असं हा म्हणतात, असं तर वावग ते करू सांगू नये. चांगलं. ह्याचं नाव काय म्हणाल दादा? सर्जा. सर्जा. सर्जा हे नाव तर खूपच फेमस आहे बैलांच्या ह्याच्यामध्ये. आणि हा लकी मगासपासून फूस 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 करतोय. बहुतेक त्याला मी थोडस इथे आलेलं आवडलेलं दिसत नाहीये, परंतु तरीही हा त्यांचा लकी बैल आहे आणि निश्चितच तो त्यांना ह्याच्या पुढे देखील असंच यश मिळवून देईल. आपण जर बघितलं तर हे जे बैल आहेत हे खरं म्हणजे जनावर आहेत, मुकी जनावर आहेत, परंतु त्यांना त्यांच्या मालकाच्या मनात काय आहे ते निश्चितच समजते. आणि आज पुन्हा एकदा त्याच दिमाखाने हे सगळेजण सज्ज होत आहेत बैलगाडा शर्यतींच्या स्पर्धेसाठी किंवा बैलगाडा शर्यतींसाठी. पुन्हा एकदा सिंधुदुर्गातल्या ह्या बैलगाडा शर्यतींना श्रीमंतीचे वैभवाचे दिवस येतील आणि अत्यंत हेल्दी आणि निकोप अशी स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून होईल. आणि त्याच्यासाठी वाटवे काका तर आहेतच, परंतु अभिषेक, किसन, करपे, शिरसाट यांच्यासारखे तरुण देखील तेवढ्याच हिरिरीने पुढे होऊन ही जी काही पारंपरिक आपले खेळ आहेत ते पुढे घेऊन जातील अशी आशा करूया. धन्यवाद.